पेन होते इथे होतं ना पेन 4L5 IS1 सायकलचं पेन कोणतं पाहिजे आपलं दुखतं पण कसं दुखतं इकडे इथे दुखतं ना इथे ना इथे ना C4ची सेटिंग करतो सर्वायकल C4 C5 त्याची ॲडजस्टमेंट करतो रिलॅक्स L4 L5ची ॲडजस्टमेंट करतो रिलॅक्स घ्या मोठा श्वास सोडा रिलॅक्स घ्या मोठा श्वास सोडा पुढे पेन वगैरे पाय नाही बरोबर ओके हो मजा घ्या मोठा श्वास सोडा मस्त थोडेसे दुखणं सेटिंग करतो ना थोडेसे दुखणारच तुला ॲडजस्टमेंट करतो ना पण 1-2 दिवस नंतर काय रिलॅक्स हां ते जे पेन असतं ते पेन असेल तर मला सांगायचं हे तर मसल पेन थोडंसं नाही मसल पेन असते कैसा लग रहा है अभी अच्छा आता कमेंट्स इथे इथे खाली हां बघा तू इथे ना पाठवून
रिलॅक्स. हात वर करा का बघा. ओके. रिलॅक्स. बस. ओके. काय नाही लूज. बस. ओके. नाही. ओके. चला ये. नमस्ते, मी नीलम दास. मला सायटिकाचा आणि स्लिप डिस्कचा पेन होता जानेवारीपासून. मी भरपूर ट्रीटमेंट्स केली आणि मी डॉक्टरांनी सांगितलं मला फिजिओ वगैरे मी सगळं केलं, पण माझं पेन काही थांबत नव्हतं. मग मी डॉक्टरांकडे यांचा रवी शिंदेंचा व्हिडिओ बघितला यूट्यूबवर आणि त्याच्यामध्ये मी बघितलं की असं पण क्रिप्टोथेरपी करून आहे काही, म्हणून मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि मी इथे आले. मी आत्तापर्यंत 6 सेटिंग घेतली आणि मला बऱ्यापैकी 80-90% मला रिलीफ झालेलं आहे. आणि मला याच्यानंतर काही मेडिसिन नाही का डॉक्टरांकडे आता जायची गरज नाही. अजून तुम्हाला 2 सेटिंग अजून 2-3 सेटिंगमध्ये होतं आहे व्यवस्थित म्हणून प्रॉपर. तर तुम्ही આ ટ્રીટમેન્ટ સારી છે. હું રેફર કરું છું જેને પણ ત્રાસ હોય તો પ્લીઝ આવીને અહીંયા ટ્રીટમેન્ટ લો વિધાઉટ ઓપરેશન અને વિધાઉટ એનીથિંગ. આ ટ્રીટમેન્ટથી એકદમ સારું થઈ શકે છે. થેન્ક યુ.